मॅडम, तुमचं नाव काय? माझं नाव वैशाली ठाकूर आहे आणि मी उरणवरून आली आहे. जेव्हा मला इथं आणलं तेव्हा माझी कंडिशन खूप खराब होती. अगदी मला उठायला बोलायला जमत नव्हतं, बसायला पण जमत नव्हतं, खूप चक्कर वगैरे यायची आले. आणि ते माझी ट्रीटमेंट रात्री सोमवारी रात्री चालू केले. खूप म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी मला बरं वाटलं. एका रात्रीमध्ये मला थोडं म्हणजे एकदम बरं वाटलं. दुखायचं जे पेन होत होतं, माझ्या कानाचा प्रॉब्लेम होता, जो माझा बीपी लो होता, मला चक्कर यायची, अस्वस्थ वाटायचं, असे बरेचसे प्रॉब्लेम होते. तर मला जरा एका रात्रीमध्ये थोडं आराम पडला, बरं वाटलं. आणि नंतर त्याच्यानंतर जी मला ट्रीटमेंट दिली, पुढची ट्रीटमेंट सरांनी दिली, त्यांचा स्टाफ, त्यांच्या हाताखालचे जे डॉक्टर आहेत, ते सगळे म्हणजे व्यवस्थित एकदम काळजीपूर्वक लक्ष लावून काम करतात. आणि इथले जे हॉस्पिटलची सुविधा आहे, सकाळी उठल्यापासून ते रात्रीपर्यंत अगदी औषध पाणी वेळच्या वेळेवर आणि नाश्ता जेवण वगैरे हॉस्पिटलचं वगैरे सर्व जसं म्हणजे आम्हाला जेवढं म्हणजे व्यवस्थित वाटतं तेवढं त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात चांगलं आहे. सगळं सोयी व्यवस्थित आहेत सुविधा. आणि सर तर काय बोलायलाच नको, खूप खूप चांगले आहे. खूपच मी अशी बऱ्याच ठिकाणी मी अशी सारखी सारखी आजारी पडायची पहिला, पण बऱ्याच ठिकाणी मी गेलेली आहे. पण असा मला फर्स्ट टाईम असा मी फर्स्ट टाईम माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम असे मी डॉक्टर बघितले की त्यांच्या मनात असं म्हणजे पेशंटबद्दल किंवा त्यांच्या स्टाफबद्दल असं कधीच काही वरचा खालचा असं लेवलचे काही सगळ्यांना सेम दर्जा आणि खूप चांगले आहेत ते. मॅडम, कोई कंप्लेन आहे आपका? काहीच कंप्लेंट नाहीये. खूप छान व्यवस्थित सगळं झालंय. आता मला खूप बरं वाटतं, फ्रेश झाली आणि आज मला डिस्चार्ज मिळालाय आणि मी खूप खुश आहे. असं वाटतं मला इथून जावंच नाही. थँक्यू थँक्यू. हे